नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की हिमालयाच्या थंडगार बर्फात जिथे सगळं शांत, निर्मळ आणि स्वर्गासारखं दिसतं, तिथे अचानक आग का लागली असेल? हो, मी बोलतोय लडाखबद्दल. फक्त 3 लाख लोकांचा हा छोटासा प्रदेश, पण त्यांच्या मनात 6 वर्षाची निराशा, दुःख आणि संताप साचून राहिला होता. सुरुवातीला त्यांनी शांततेनं आवाज उठवला, मोर्चे काढले, उपोषण केलं आणि दिल्लीकडे कूचही केली. पण सरकारने कानाडोळा केला आणि जेव्हा शांततेनं काही मिळालंच नाही, तेव्हा मित्रांनो हा संताप ज्वालामुखीसारखा फुटला. आज आपण ज्या आंदोलनाची गोष्ट ऐकणार आहोत ही फक्त नोकऱ्यांची नाही, फक्त जमिनीची सुद्धा नाही, तर एका संपूर्ण समुदायाच्या अस्तित्वाची, ओळखीची आणि न्यायाच्या लढ्याची आहे. ही कथा आहे लडाखच्या आंदोलनाची, ज्याला लडाख प्रोटेस्ट म्हणतात. पण मित्रांनो, हे आंदोलन कसं सुरू झालं, त्यांची सुरुवात कशी झाली आणि अगदी अलीकडेच हे इतकं हिंसक का झालं, हे सगळं आपण सोप्या भाषेत समजू. चला तर मग टॉपिकला सुरुवात करूया. एक थंड उंच डोंगररांगेचा प्रदेश, जिथे हवा इतकी शुद्ध आहे की श्वास घेणंही एक आनंद आहे. जिथं निळ आकाश आणि पांढऱ्या बर्फाछायेनं डोंगर तुम्हाला जगाची शेवटी असल्याचा अनुभव देतात. हे आहे लडाख, भारताचं हिमालयातील रत्न. पण या सुंदरतेच्या मागे लपलेली एक वेदना आहे. नुकतेच 2025च्या सप्टेंबरमध्ये लहान लडाखमध्ये 4 जणांचा मृत्यू झाला. मोठी हिंसा झाली, सरकारी कार्यालयांना आग लावली गेली, कर्फ्यू लावावा लागला. आणि हे सगळं कशासाठी? एका आंदोलनामुळे, ज्याची बीजे 2019मध्ये पेरली गेली. पण मित्रांनो, ही कथा इतकी सोपी नाही. चला थोडे मागे जाऊया, अगदी सुरुवातीपासून. 2019चा ऑगस्ट महिना, भारतात एक मोठा राजकीय बदल झाला. तुम्हाला आठवत असेल, आर्टिकल 370 रद्द झालं. जम्मू आणि काश्मीरचं स्पेशल स्टेटस संपलं आणि त्याचबरोबर लडाखला वेगळं करून एक स्वतंत्र युनियन टेरिटरी म्हणून घोषित करण्यात आलं. हे ऐकून लडाखच्या लोकांना सुरुवातीला आनंद झाला. आता तुम्ही सांगा, त्यांना आनंद का झाला असावा? कारण ते आधी जम्मू आणि काश्मीरच्या सावलीत होते. काश्मीर राजकारणाचा प्रभाव, जम्मूची धार्मिक राजकीय खेचाखेची, यातून त्यांना मुक्ती हवी होती. लडाखचे लोक, ज्यांच्या बहुसंख्य बौद्ध आणि मुस्लिम आहेत, त्यांना त्यांचे स्वातंत्र्य ओळख हवी होती. लेह आणि कारगिल हे 2 जिल्हे आता दिल्ली थेट नियंत्रणाखाली आले. हे सुरुवातीला चांगलं वाटलं, पण मग काय झालं? भाजपने निवडणुकीत एक मोठं वचन दिलं होतं. 2019च्या हिल काउन्सिल निवडणुकीत भाजप नेते म्हणाले, लडाखला 6 शेड्यूलमध्ये आणू, स्थानिकांना आरक्षण देऊ, नोकऱ्या, जमीन, संस्कृती सगळं सुरक्षित करू. मित्रांनो, आता इथे एक मोठा प्रश्न येतो. 6 शेड्यूल म्हणजे काय? हे भारतीय राज्यघटनेतलं एक विशेष प्रावधान आहे, ज्यामुळे उत्तर पूर्व भारतातील काही भागांना स्वायत्तता मिळते. ट्रायबल लोकांना त्यांच्या जमिनी, संस्कृती, भाषा सगळं स्वतंत्रपणे हाताळता येतं. लडाखमध्ये जवळजवळ 90% लोक ट्रायबल आहेत. त्यांना हे हवं होतं, पण काय झालं? वचनं पाळले गेले नाहीत. युनियन टेरिटरी झाली, पण लेजिस्लेचर म्हणजे विधिमंडळ हे नव्हतं. लेफ्टनंट गव्हर्नर दिल्लीतून नियुक्त आणि स्थानिक काउन्सिलची ताकद कमी, म्हणजे नियंत्रण दिल्लीच्या हातात. 2020मध्ये चीनसोबत सीमेवरचा तणाव तुम्ही पाहिला. गलवान खोऱ्यात 20 भारतीय जवान शहीद झाले. लडाखचं भौगोलिक महत्त्व खूप वाढलं, पण स्थानिकांना काय मिळालं? नोकऱ्या नाहीत. बेरोजगारीचा दर 26.5%, देशाच्या सरासरीपेक्षा दुप्पट. पर्यावरणाचे प्रश्न, हिमालयातील ग्लेशियर वितळत आहेत, पण कोण विचारतं? ही निराशा हळूहळू रागात बदलू लागली आणि तिची पहिली अभिव्यक्ती झाली 2021मध्ये. 2021चा डिसेंबरचा महिना. लेह एपेक्स बॉडी म्हणजे लॅब आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स म्हणजे KDA हे 2 प्रमुख संघटना एकत्र आल्या. एक लेहची म्हणजे बौद्ध बहुल आणि दुसरी कारगिलची मुस्लिम बहुल. ही एकता खास होती. त्यांनी एकत्रितपणे लडाखव्यापी बंद पुकारला. का? कारण दिल्लीकडून बोलण्याची वचनं पाळली गेली नाहीत. हजारो लोक रस्त्यावर उतरले. शांततापूर्ण मार्च, सभा, पण सरकारकडून दुर्लक्ष. कल्पना करा, अति थंड वातावरणात लोक आंदोलनासाठी उभे आहेत. त्यातून त्यांच्या 4 मुख्य मागण्या पुढे आल्या. लडाखला स्टेटहुड द्या, म्हणजे पूर्ण राज्याचा दर्जा द्या.
सिक्स शेड्यूल लागू करा. लेह आणि कारगिलसाठी 2 वेगवेगळ्या लोकसभांच्या जागा निवडा. स्थानिकांसाठी 85% आरक्षण आणि लडाख पब्लिक सर्व्हिस कमिशनची स्थापना. 2022 हे आंदोलन चालू राहिलं, पण 2023 एक मोठा टर्निंग पॉईंट आला. सोनम वांगचुक, जो क्लायमेट ॲक्टिव्हिस्ट, शिक्षक आणि 3 इडियट चित्रपटातील व्यक्तिरेखेसारखा विचारवंत आहे, त्याने आंदोलनाला एक नवा चेहरा दिला. त्याने सब-झिरो तापमानात 5 दिवस उपोषण केलं. कशासाठी? पर्यावरणाच्या मुद्द्यावर. लडाखचे ग्लेशियर धोक्यात आहे, पण सरकारला कळतच नाही. त्यांच्या उपोषणानं दिल्लीत लक्ष वेधलं. मग फेब्रुवारीमध्ये लॅब आणि केडीए दिल्लीत मार्च घेऊन गेले. तेव्हा गृह मंत्रालयानं हाय पॉवर्ड कमिटी ही नेमली. बोलण्या सुरू झाल्या. पण मित्रांनो, बोलण्या म्हणजे काय? 9 फेऱ्या झाल्या, पण काहीच ठरलं नाही. फक्त आश्वासनांची देवाणघेवाण. 2024 फेब्रुवारी आणि मार्चमध्ये लेहमध्ये शेकडो लोक पुन्हा रस्त्यावर उतरले. सोनम वांगचुकने यावेळी 21 दिवसांचं उपोषण केलं. त्याला डेट फास्ट म्हणजे मरणाचा उपवास म्हटलं गेलं. कल्पना करा, 21 दिवस फक्त पाणी. हे उपोषण थांबवलं गेलं, पण मागण्या तशाच राहिल्या. सप्टेंबर 2024 1000 किलोमीटरच्या दिल्ली मार्चची घोषणा झाली. 100हून अधिक लोक सोनमसह दिल्लीकडे निघाले, पण दिल्ली पोलिसांनी त्यांना अटक केली. BNSच्या कलम 163 अंतर्गत सभा बेकायदेशीर ठरवली. मित्रांनो, ही अटक म्हणजे आंदोलकांसाठी आणखी एक चपराक होती. तरुण पिढी अधिकच रागवली. त्यांच्या मनात प्रश्न उभा राहिला, शांततेनं होत नाही तर काय करायचं? 2025 गोष्ट आणखी तीव्र झाली. मार्च आणि मेमध्ये काही बोलण्या झाल्या. सरकारने ड्राफ्ट नियम जाहीर केले. 85% स्थानिकांसाठी आरक्षण, 15 वर्षाची रेसिडेन्सी डोमासाईलसाठी, महिलांसाठी 33% आरक्षण, हिल काउन्सिलमध्ये आणि 5 भाषा अधिकृत. हे चांगलं वाटलं, पण अपुरं होतं. मुख्य मागण्या स्टेटहूड आणि सिक्स शेड्यूल अजूनही नाकारल्या गेल्या. सप्टेंबर 10, 2025 लॅबने 25 दिवसाचं उपोषण सुरू केलं. 15 जण सहभागी झाले, सोनम वांगचुकसह. लेहच्या मॉटर्स मेमोरियल पार्कमध्ये उपोषण 15व्या दिवशी पोचलं. 24 सप्टेंबरला 2 वयोवृद्ध उपासकर्ते तेनसिंग अंगोचूक आणि ताशी डोल्मा हे क्रिटिकल कंडिशनमध्ये हॉस्पिटलमध्ये गेले. हे पाहून तरुण भडकले. आता येऊया त्या ब्लेडियस डेवर. 24 सप्टेंबर 2025 सकाळी उपोषण स्थळावरून जेनजेडचे तरुण, जे 19 ते 23 वयाचे, सरकारी इमारती आणि भाजप ऑफिसकडे निघाले. घोषणा होत्या, आम्हाला स्टेटहूड हवं, सिक्स शेड्यूल लागू करा. पोलिसांनी अडवलं, दगडफेक सुरू झाली. भाजप ऑफिसला आग लावली गेली. वाहनं जाळली. हिंसा वाढली. पोलिसांनी टिअर गॅस, लाठीचार्ज आणि शेवटी गोळ्या चालवल्या. परिणामी 4 तरुण मृत्युमुखी पडले. वय वर्ष 19, 20, 23 आणि 46. 80हून अधिक जखमी, त्यात 40 पोलीस. लेहमध्ये कर्फ्यू, इंटरनेट बंद, शाळा कॉलेजांना सुट्टी आणि सोनम वांगचुकला NSA अंतर्गत अटक करण्यात आली. सोनम म्हणाले होते, शांतता काम करत नाहीये. तरुणांना वाटतंय की आता आणखी काय, पण त्यांनी हिंसेला पाठिंबा दिला नाही. मित्रांनो, या हिंसेमागे काय कारण असावं? विचार करा. ही फक्त एका दिवसाची गोष्ट नाही, ही 6 वर्षाच्या साठलेल्या रागाची अभिव्यक्ती आहे. पहिला मुद्दा, नोकऱ्या. 2019 लडाखमध्ये नोकऱ्यांची अनिश्चितता वाढली. बाहेरचे लोक येतात, स्थानिकांना संधी मिळत नाही. दुसरा मुद्दा, पर्यावरण. हिमालयन नद्या, ग्लेशियर धोक्यात, पण फक्त लष्करी उपस्थिती आणि वाढत्या पायाभूत सुविधा. तिसरा मुद्दा, राजकारण. भाजपने दिलेली वचनं पाळली नाहीत. लडाखची लोकसंख्या फक्त 3 लाख आहे. लेह बौद्ध बोल, कार्तिक मुस्लिम बोल, तरीही दोघे एकत्र लढत आहेत. ही एकता खास आहे. त्यांच्या मागण्या न्याय आहेत. त्यांना भीती आहे की सिक्स शेड्यूल नसल्याने त्यांची जमीन बाहेरच्या कंपन्यांना हॉटेलसाठी विकली जाईल. तुम्ही सांगा, तुम्हाला तुमच्या आईवडिलांची जमीन अशी विकलेली आवडेल का? सोनम वांगचुक केवळ ॲक्टिव्हिस्ट नाही, तो स्थानिक संस्कृती आणि पर्यावरणाचा शिक्षक आहे. त्याच्या उपोषणांनी जगाचं लक्ष वेधलं. जेनजेड पिढीला सोशल मीडिया माहिती आहे. त्यांना वाटतं शांततेनं होत नाही तर, पण हिंसा चुकीची आहे. निष्कर्ष काय? 21 सप्टेंबरला सोनमची अटक झाली. कर्फ्यू कायम आहे. 6 ऑक्टोबरला बोलण्या होणार आहेत. पण प्रश्न हाच आहे, सरकार ऐकणार का? स्टेटहूड आणि सिक्स शेड्यूल लागू करणार का? लडाख फक्त पर्यटन नाही, तो भारताचा अविभाज्य भाग आहे. लोकशाहीत बोलणं हवं, हिंसा नाही.
सरकारने लोकांच्या हक्कांचा आदर करावा. तुम्हाला काय वाटतं? या आंदोलनात शांततेचा मार्ग पुन्हा कसा सापडेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.